रस स्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत तांदळाच्या कुरड्या। यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी तांदळाचं पीठ। यासाठी आपण हे तांदूळ रात्रभर भिजत घालून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस आपण ते हवेवरती सुकून चक्कीवरतून दळून आणलेलं बारीक पीठ आहे। चवीनुसार मीठ। आता आपण कुरड्यांसाठी पीठ तयार करून घेऊया। कढईमध्ये पाणी घालूया। 2 वाटी पाणी आपण घेतलंय। चवीनुसार मीठ घालूया। पाण्याला चांगली उकळी देऊया। पाण्याला उकळी आली आहे। पीठ घालून घेऊया। गॅस स्लो करूया। पीठ थोडं घट्ट झालं आहे, त्यामुळे आपण थोडंसं पाणी वापरूया। गॅस स्लो वरतीच आहे। परतून घेऊया। कुरड्याचं पीठ रेडी आहे। आता हे थंड करायला ठेवूया। कुरड्याचं पीठ थंड झालं आहे। आता आपण मळून घेऊया जरा। पीठ चांगलं आपल्याला असं मळून घ्यायचं आहे आणि मोदकाचं पीठ कसं घट्ट असतं तसं हे घट्ट पीठ ठेवायचं नाहीये। हे पीठ बनवते वेळीच नरम ठेवायचं आहे, त्यामुळे कुरड्या चांगल्या पटापट पडतात। आता आपण करायला घेऊया। आता आपण कुरड्या पाडून घ्यायचे आहे। त्यासाठी ही एक मोठी जाळी आहे आणि ही मीडियम आहे। आपण मीडियम आता वापरणार आहोत। साच्यामध्ये आता पीठ घालून घेऊया। त्यासाठी आपण जरासं मळून घेऊया। हे कुरड्या पाडताना एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्या हाताला तेल बिलकुल लावायचं नाहीये। पीठ भरून झालंय। ह्यामध्ये आपण जरा पण तेलाचा वापर केला नाहीये। आतमध्ये भरते वेळी पण आपण तेल लावलं नाहीये, कारण कुरड्या सुकल्यानंतर 1-2 महिने झाल्यानंतर तेलाचा वास येतो। तो न येण्यासाठी आपण तेल वापरायचं नाहीये। कुरड्या पाडून घेऊया। जेवढे जाड पातळ पाहिजे तशा प्रमाणात आपण कुरड्या पाडवायच्या आहेत। कुरड्या पाडवते वेळी प्लास्टिकच्या पेपरवरतीच पाडवायचे आहेत आणि ते तसेच सुकवायचे आहेत। जर अगोदर प्लेटवरती पाडवले आणि प्लास्टिकवरती ठेवल्या तर ते तुटणार। तर हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला प्लेटवरती दाखवले आहे। तर आता मी हे प्लास्टिकवरती पाडून वरती टेरेसवरती सुकवणार आहे। आपण उन्हात 2 दिवस सुकवून घेतले आणि हे व्यवस्थित सुकलेले आहेत। आता आपण हे फ्राय करून बघूया। तेल तापलेलं आहे। कुरड्या फ्राय करून घेऊया। कुरड्या फुलून आले आहेत आणि व्यवस्थित फ्राय झाले। काढून घेऊया आता। कुरड्या फ्राय करून झाले आणि हे असे फुलून आले आणि चवीला पण खूप छान लागतात। तर तुम्ही असे करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रस स्वादला सबस्क्राइब करा। धन्यवाद।